अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आंबोली चौकुळ गेळेचा जमीन प्रश्न 30 वर्ष प्रलंबित होता. महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत वहिवाट नाही अशा जमिनींचं कधीही वाटप केलं नाही. या जमिनीचं वाटप करण्यासाठी मी प्रयत्न केले. मी कुठलाही प्रस्ताव अडवलेला नाही. तसं असेल तर देवळात नारळ ठेवा आणि मी अडवल्याचं सांगा. मी हा प्रश्न सोडवल्याचं मी नारळावर हात ठेवून सांगतो असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले. तर कावळे साधवर कोणाचा तरी डोळा असेल म्हणून हे केलं जात असेल. अनेक लोक सिंधुदुर्ग जिल्ह्यात जमिनी खरेदी करत सुटली आहेत असा टोलाही त्यांनी हाणलाय. त्याच्यामुळे मी कुठलाही प्रस्ताव अडवलेला नाही. माझं जाहीर आव्हान आहे, देवळामध्ये नारळ ठेवा आणि मी कधी अडवलेला आहे तो दाखवा. तुम्ही जर एवढे देवभोळे आहात ना, देवळामध्ये मिटिंग घेतली ना, देवावर नारळावर हात ठेवून ठेवा की मी हे केलं आहे आणि मी नारळावर हात ठेवून सांगतो की हा सगळा प्रश्न मी सोडवलेला आहे. तुम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. एखादा मनुष्य ज्याची पंचायत समितीची सीट रिझर्व झाली, महिला झाली म्हणून त्याला जिल्हा परिषदेला उभा राहायचं आहे म्हणून येऊन तुम्हाला खोट्या गोष्टी सांगतो आणि तुम्ही त्याच्यावर वाहवत जाता. कावळेसाची जमीन कोणाची नाही, कुठली 1 रुपयाची जमीन त्यांच्या मालकीची नाही. सगळी जमीन महाराष्ट्र शासनाची आहे, त्यावेळेच्या सावंतवाडी संस्थांची आहे आणि त्या जमिनीवर कसणाऱ्या जमिनीचं आज गेळ्यामधल्या जाऊन बघा, तिथं गवत आहे, कोणाची वहिवाट नाही, तरी पण जमीन आम्ही त्यांना देतोय. जर वहिवाट काढली असती, एका माणसाला जमीन मिळाली नसती. असं काढून पेंडिंग ठेवायचा आहे का विषय? मी केलं हे सगळं. मी त्यांना वाटायची व्यवस्था केली, वहिवाट न बघता वाटायची व्यवस्था केली. अनेक ठिकाणी नुसतं गवत आहे, ती जमीनसुद्धा त्यांच्या वहिवाटीखाली असं सांगून हे केली. आणि कावळेसात कोणाचे तरी डोळा असणार कावळेसातवर म्हणून करत असेल, समजणार कसं? आज अनेक लोक अशी आहेत की महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जमीन खरेदी करत सुटलेले आहेत. कावळेसात हे एक सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाक आहे. असा पॉईंट महाराष्ट्रामध्ये दुसरा दाखवा तुम्ही मला. आणि शासनाच्या मालकीचा आहे तो, कुठून आला गावाच्या मालकीचा? असं काही बोललं तर ते मी नाही ऐकून घेणार. तो सावंतवाडी संस्थांच्या मालकीचा होता आणि आता तो महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा आहे. तुम्हाला जी दिली हे कबुलातदार गावकरांच्या एरियामध्ये जेवढे जमीन मालक होते सगळ्यांना जमीन समान वाटून दिलेली आहे. आणि शासनाचा प्रकल्प झाल्यानंतर तिथं उरलेली सगळी जमीन ही सुद्धा गेळेवासियांनाच वाटून दिली जाईल, बाहेरच्या कोणालाही वाटून दिली जाणार नाही. मी हे 100% माझं रेकॉर्डिंग झालेलं आहे. अहो तिथं प्लान तर करायला द्या. तुम्ही काहीच करायला देत नाही म्हणून झेडपीची तो 70 एकर जमीन ठेवली आणि त्याच्याबद्दल 45 एकर जमीन तुम्हाला झेडपीची दिली, ते नाही सांगणार लोकांना. मग राहिली किती? 15 एकर जमीन. ती सुद्धा शासनाची नाही आहे का? आणि ही सुद्धा झेडपीची जमीन. मी ज्यावेळेला त्यांना नवीन शाळा बांधून दिली त्यावेळेच्या कबुलातदार गावकरने तो झेडपीच्या नावाने करून दिलेला नंबर आहे. आणि तो झेडपीचा नंबर मी म्हटलं की ही झेडपीला एवढी जागा लागणार नाही, तो सुद्धा वाटून द्या. म्हणजे 70 एकर, मला माहिती नाही किती क्षेत्र आहे त्या 20 आहे 23 हेक्टर म्हणजे किती झालं? साधारण एक 60 एकर बरोबर आहे. 60 एकर जमीन आणि त्याला 100 एकर जमीन म्हणायचं. आणि त्याच्याबद्दल 43च्या आसपास एकर जमीन ही मी शासनाच्या मालकीची त्यांना वाटपासाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जी झेडपीच्या मालकीची आहे झाली त्यांनी दिली म्हणून ती झेडपीच्या मालकीची झाली. पण दिली ना. खोटं कशाला सांगता? बघा माझं सगळ्यांवर प्रेम आहे आणि त्यांना उगाच सांगायचं मी अडवलं आहे म्हणून. मी काहीही अडवलेलं नाही आहे. अडवलं असेल तर दाखवावं. कोणतरी एखादा पंचायत समितीचा सदस्य आहे तो ज्याला जिल्हा परिषदेला उभं राहायचं आहे आणि तो वाटेल ते सांगता आणि लोक आपली त्याच्या मागून धावतात. अरे तुम्हाला परंपरा आहे ना, या संस्थांच्या ज्याला विलिनीकरण त्याला बंदुका घेऊन आले होते ना सगळे आंबोली चौकुळची लोक या संस्थांच्या रक्षणासाठी. हा इतिहास आहे, तो कोणाला कळणार नाही, बाहेरून आलेल्या लोकांना कळणार नाही. ही सगळी लोक मुंबईहून येतात इथं. काय सांगणार मला गोष्टी? दोन्ही गाव 5,000 लोकसंख्येचे चौकुळ आणि आंबोली. हो, यांचा प्रश्न ऐरणीवर असताना मग 300 लोक असतात खेड्यातच आणि कावळशातच प्रश्न का उपस्थित असतो? हे बघा कोणाला तिथल्या जमिनी विकत घ्यायला इंटरेस्ट आहे मला माहिती नाही. त्यांनी ते पटवतात ते हे घ्या मग आम्ही नंतर ते तुमच्याकडून आम्ही विकत घेऊ असं सुद्धा शक्यता आहे. मी काय बोलायचं? शासनाची जमीन काय कोणाला, मला कोणावर आरोप करायचा नाही किंवा कोण माझा 1 मिनिट ऐका, मला पूर्ण करू द्या. मला कोणावर आरोप करायचा नाही आहे. परंतु मग ती जमीन कशाला पाहिजे? शासनाची जमीन आहे ना ती, त्याच्यावर पर्यटन आहे की नाही? 2-2 लाख पर्यटक येतात तिथं. खोटं काहीतरी सांगायचं? महाराष्ट्रापर्यंत माहिती गेली पाहिजे की 2 लाख पर्यटक त्या ठिकाणी येतात वर्षाला आणि ती महाराष्ट्र शासनाच्या मालकीची जमीन आहे. कुठून आली गावाच्या मालकीची जमीन? गावाच्या मालकीची आम्ही आता करतोय, ह्याच्यासाठी मी 30 वर्ष लढा दिला गावाच्या मालकीची झाली पाहिजे म्हणून.
फक्त मला काय गावबंदी करणार हो? कोणाची हे हिंमत लागली आहे गावबंदी? हे बघा, माझं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे, मी 100 वेळा त्या गावात जाईन, पण कोणीतरी भडकवतो, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका, एवढंच मला सांगायचं आहे. बघा, आणि ही शासनाची जमीन आपण सगळ्यांना वाटतोय. पूर्वी ती संस्थांच्या मालकीची जमीन होती आणि ती जमीन कसायला देण्याचे अधिकार हे कबुलातदार गावकऱ्यांना दिले होते. आता ती महाराष्ट्र शासन झाली तरी पण मी स्वतः पुढाकार घेतला आणि त्यांच्याच मालकीच्या जमिनी करून देतोय. मला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.